श्री शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचाळका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमुख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्गस्थित्यंत कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्म वसन स्कंदतात स्वास्य वदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिव शांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज अडळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलावर दशशतमुख दशशतकर दशशतनेत्र सूरभूसुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर श्मशानवासी गिरा अगोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधक मर्दन ओंकार अमलेश्वर आनंदघन मदगर्भ भंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयव रहित उज्जयिनी महाकाळ काळातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन वैश्वानर जो निजजन चित्त चकोर चंद्र वेणू नृप वर महत्पाप हर कृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजर किर जो निजजन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृत्रादि शत्रू जनकवरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधूर विदारक कंठीरव जगदानंद कृपार्णव हिमनगवासी हैमतीधव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट मायामल हरण निशिदीन गाती आमनाय गुण नाही जया आदि मध्या अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी जो शक्रारी जन कांतक प्रियकर भुजा संताप हरण जोडोनिकर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणाणव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा अणु कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशीपात्र सूरद्रोम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण तशी वाहती दिनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णित असे अल्पमती सत्यवती हृदय रत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंतन कळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मीन झालो ऐसे शब्द ऐकतात साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर
आरंभी रस भरीन मी. जैसा धरुनी शिशुचा हात, अक्षरे निहवी पंडित, तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलाविन. सुरस अत्यंत बोलविन मी. श्रोती व्हावे सावध चित्त, स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात, अगाध शिवलीलामृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंडजे. नैमिषारण्यी शौनकादिक, सुमती सुताप्रती प्रश्न करीती, तू चिदाकाशींचा रोहिणीपती, करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस, शिव श्री विष्णू लीला वर्णिला विशेष, अगाध महिमा आसमास, दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत, ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत, म्हणे ऐका आता देऊनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे करिमर नासती. सकल यज्ञान माझे जपयज्ञ थोर, मनाला जपावा कोणता मंत्र, तरी मंत्र राज शिवषडक्षर, द्विज सहित जपावा. दुजा मंत्र शिवपंचाक्षर, दोहींचे फळ एकची साचार, उतरी संसारार्णव पार, ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक, इतुक्यांसही संहारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जरांसी हाची कल्याण, करता मंत्र राज संपूर्ण, अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर, तैसा मंत्रात शिवपंचाक्षर, कमलोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयाग अद्भुत, महास्मशान क्षेत्रात, मंत्रराज तैसा हा. शस्त्रा माझी पाशुपत, देवा माझी कैलासनाथ, कनकाद्री जैसा पर्वतात, मंत्र पंचाक्षरी देवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रतांचे संभार, ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी, सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी, हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी, दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्रध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषवारण, उभेची सांडिती प्राण, न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन, न लगे जपावा प्रीती करून, शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यास निजांगे रक्षित त्रिनेत्र, आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जापका लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परी तो मंत्र गुरुमुखे करुनी, घेई जे आधी विधीने. गुरु करावा मुख्यवर्णी, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करून मंडित जो. मित भाषणी शांतदांत, अंगी अमानित्व अदंभित्व, अहिंसक अतिविरक्त, तोची गुरु करावा. वर्णानाम ब्राह्मणो गुरु हो, हा वेद वचने निर्धारो, हा त्यापासून मंत्रोच्चारू, करून घ्यावा प्रीतीने. जरी आपण असे ठाऊका मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार, उगाची जपेतो अविचार, तरी निष्फळ जाणीजे. कामक्रोध मदयुक्त, जे का ब्राह्मण गुरुविरहित, त्यांनी ज्ञान कथिने बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून, जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतांची चर्चा पूर्ण, तरी तो गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्ने आम्हा ते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकाते, परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव, सांगितला जरी गुह्य भाव, तरी तो न तरेची स्वयमेव. गुरुसी शरण न रिगता, मौंजी बंधने विण गायत्री मंत्र, जपे तो भ्रष्ट अपवित्र, वराविण वराडी समग्र, काय व्यर्थ मिळवणी. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास, म्हणून संप्रदाय युक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परिपूर्व संप्रदाय नसे ठाऊक, जैसे गर्भांधास सम्यक, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण,
उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी याची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निधिध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निजध्यास दरिता साक्षात्कार होय सुरस. दरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादवशी परम पवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडोनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्न किरणे साचार प्रपदेजाची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्तावसन पसरुनी पालानिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरद काळींचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जयसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश देवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्म पत्नी सिरत स्वरूपाशी तुळीजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भूभुजांवरी जामदग्न समरांगणी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे रणी होऊन कुठार घाये भुरुह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला दारिद्र्य दुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर मेघ गरजे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखुनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन ते न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुणिया. जे लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षी बिंबाधारी. मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरे खाणी. बोलता सदनी प्रकाशपणे सकल कला निपुण. या लागी कलावती नामपूर्ण. जे सौंदर्य वैरागींचे रत्न. जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवास न माये सदनात. जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालित धणी पाहता न पुरेची. नूतन आणली परणून मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परितेन येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरवून आकर्षिला नृप मानस मीन. या लागी दाशार्ह राजा उठून आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनुभृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी. तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्व काळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षड्रसन्न भक्षून मग ललना भोगावी प्रीती करून. राजलक्षण सत्य हे. राव काममध्ये मत्त प्रचंड रतिभरे पसरवणी दुर्दंड. आलिंगन देता बळी प्रचंड. शरीर त्याचे पोळले लोहार गला तप्त अत्यंत. तैसी कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होऊनी पुसत. कैसा वृत्तांत सांगा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतौस. क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसुयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिलेला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परम पावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पापसयुक्त.
अगम्यागमन केले विचाररहित, अभक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरु दये करुण, राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन, घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन, पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करून, सद्गदित झाला म्हणे कलावती गुणगंभीरे. तो शिवमंत्र मज देई आदरे, ज्याचे निजपे सर्वत्रे. महत्पापे भस्म होती, ती म्हणे हे भूभुजेंद्र. मज सांगावया नाही अधिकार, मी वल्लभा तू प्राणेश्वर. गुरु निर्धारा तू माझा, तरी यादव कुळी गुरु वरिष्ठ. गर्ग मुनी महाराज श्रेष्ठ, जो ज्ञानियान माझी दिव्य मुकुट. विद्या वरिष्ठ तयाची, जयसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी. तैसाच महाराज गर्ग मुनी, त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी. शिवदीक्षा घेई जे, मग कलावती सहित भूपाळ. गर्गाश्रमी पातला तत्काळ, साष्टांग नमुनी कर कमळ. जोडून उभा ठाकला, अष्टभावे दाटून हृदयी. म्हणे शिवदीक्षा मज देई, म्हणून पुढती लागे पायी. मी ती नाही भावार्था, यावरी तो गर्गमुनी. कृतांत भगिनी तीरा येऊनी, पुण्य वृक्षातळी बैसोनी. स्नान करवी यमुनेचे, उभयतांनी करुनी स्नान. यथा सांग केले शिवपूजन, यावरी दिव्य रत्ने आणून. अभिषेक केला गुरुसी, दिव्याभरणे दिव्य वस्त्रे. गुरु पूजिना नृपे आदरे, गुरु दक्षिणेसी भांडारे. दाशार्हराये समर्पिली, तनुमन धनेसी उदार. गर्गचरणी लागे नृपवर, असोनी गुरुसी वंचिती जे पामर. ते दारुण निरय भोगिती, श्री गुरुचे घरी आपदा. आपण भोगी सर्व संपदा, कैचे ज्ञान त्या मतिमंदा. गुरु ब्रह्मानंदा न भजे जो, एक म्हणती तनुमन धन. नाशिवंत गुरुसी काय अर्पुन, परम चांडाळ त्याचे षटज्ञान. कदा वदन न पहावे, दिग्विद्या दिग्ज्ञान. दिग्वैराग्य दिक साधन, चतुर्वेद शास्त्री आला पडून. दिग्पठण तयाचे, जैसा कर पृष्ठीवरी चंदन. षड्रसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदूल मोजून, इकडून तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी, इतर सेविती रस नवाळी. की पात्रात शर्करा साठविली, परी गोडी न कळे दया. असो ते अभाविक कळ, तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ, केले पूजन गुरुचे. उभा ठाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून, शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी, उगवला निजबोध तरणी. अज्ञानतम तेची क्षणी, निरसोनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोट्यवधी काक निघोन, पळते झाले तेदवा. किती एकांचे पक्ष जळाले, चरपडतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तयांते. जैसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळून, देखून राव नवल करी. गुरुसी नमोनी पुसे नृप, काक कैसे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काक रूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून, केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, कामवेताळ धुसधुशी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना. या जखिणी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तू निरसिला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरुदयाळ धन्य तू. सहस्रजन्म पर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखील म्या. सुवर्णस्थेय अभक्षभक्षक, सुरापान गुरुतल्पक. परदारागमन गुरुनिंदक, ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक. स्त्री हत्या गुरुहत्या ब्रह्मचळक. परनिंदा पशु हिंसक. वृत्तिहारक अगम्य स्त्री गमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही. प्रसाद भेद लिंगभेद पाही, पंक्तिभेद हरिहर भेद. ज्ञान चोर पुस्तक चोर पक्षीघातक. पाखांडमती मिथ्यावादक. भेदबुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक. स्त्री लंपट दुराचारी. कृतघ्न परद्रव्यापहारक.
कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक बकध्यानी गुरुचळक मातृहतक पितृहत्या दुर्बल घातुक कर्म मार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध कन्या विक्रय गो विक्रय हय विक्रय रस विक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूण हत्या महापापे ही महापापे सांगितली क्षुद्र पापे नाही गणिली इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम गुरुप्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता गुरुस्तवन करून अपार ग्रामासे आला आशार्ह नृपवर सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा जपता शिवमंत्र निर्मळ राज्यवर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशातून पळाले वैधव्य रोग आणि मृत्य नाहीच कोठे देशात आलिंगिता कलावतीसी नृपनाथ शशेसी शीतळ वाटे शिवभजनी लाविले सकळ जन शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी दाशहरायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठण प्रीती करुणी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे सुफळ त्यांचा संसार त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे पुढे कथा सुरस फार अमृताहून रसिक फार ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी श्रीधर मुख निमित्त करुणी तोची बोलवित विचारुनी पहावे मनी निर्धारे श्रीधर वरद पांडुरंग तेने शिरी धरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड प्रथमाध्याय गोढा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शुभम भवतु. श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी संकेते अथवा हास्य करून भलत्या आमिषे घडो शिवस्मरण न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे आरडती अरे का हे उगेन राहती हर हर गरजती वेळोवेळा शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम येवदनी पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय पोहरी महत पापा ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरे रहे नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून पूर्वजन्मीचे दोष गहन माध्याने दर्शन घेता नुरते सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजछाया ग्रहण इतुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे शिवरात्री आधीचा पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोनिया तरी मासा माझे माघ मास
ज्याचा अभ्यास महिमा वर्णे विशेष, त्याही माझी कृष्ण चतुर्दशीच मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रीवासी एकव्याध, मृग पक्षी घातक परम निषिद्ध, महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेने, धनुष्यबाण घेऊन करी, पारधीस चालिला दुराचारी, पाशवागुरा कक्षेसी धरी, कवचलेत हरितवर्ण, करी गोधांगुरी त्राण, आणि काही हाती शस्त्रसामग्री घेऊन, काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून, शिवमंदिर शृंगारून, शोभा आणली कैलासेंची, शुद्ध रजत तगट वर्ण, देवालय झळके शोभायमान, गगनचुंबित ध्वजपूर्ण, रत्न जडित कळस तळपताती, मध्ये मणिमय शिवलिंग, भक्त पूजा करीती सांग, अभिषेक धारा अभंग, विप्रधरिती रुद्रघोषे, एकटाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन, श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, जेणे दशदिशा दुमदुमिल्या विशेष, लक्षदीपांचे प्रकाश, जलजघोष घंटारव, शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नाद न माये अंबरी, एवं चतुर्विध वाद्ये नाना परी, भक्त वाजविती आनंदे, तो तेथे व्याधपातला, समोर विलोकी सर्व सोहळा, एक मुहूर्त उभा ठाकला, हासत बोलिला विनोदे, हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासून, आत दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैचे, उत्तम न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण, ऐसिया चेष्टा करीत तेथून, काननाप्रती जातसे, लोकनामे गरजती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर, सहज सव्य घालून शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला, वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले, घोरांधर सेवतावन, नाढळतीच जीव लघु दारुण, तो वरुण दिग्वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला, निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला, विगत धवा जेवी कामिनी, देवी न शोभे कदा यामिनी, जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतीहीन रजनी ते, जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपदी पाखंड ज्ञान, जेवी असता दाता सहस्र किरण, उडुगणे मागे झळकती, असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद, तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता, अनेक संपत्ती सभाग्य सदनी, देवी सरोवरी शोभती कुमुदिनी, तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला, योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, देवी बिल्वडहाळिया गगनीहून, भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाडी ओढोनी सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, तेथे आली तेथे ती गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी, व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवत परमदारुण, आकर्ण ओढीला बाण, देखोनिया हरणी बोलत असे, म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा, उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथभरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला, शतबस्त वधिता एक, वृषभ हत्येचे पातक, शत वृषभ तै गोहत्या देख, घडली शास्त्र वदत असे, शत गोहत्यांचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण, शत ब्रह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया, शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिण वधिलिया, तरी अन्याय नसता हे अवसरी,
मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र, परी मृगी होनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा आयशा सांगसी गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दया हृदयी उपजत असे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करून या. त्या माझे मी रंभा चतुर, मज देखोनी फुलती सुरवर, नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन, माझी अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न माने कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सूर सोडोनी रतने त्यासी. ऐसा लोटला काळ पार, मृग येसी गेला तो असुर, त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले, मनासैसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागोन, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभोनी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतीन तुझ सवे हरिणी, हिरण्यासुर माझी भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत, ऐकव्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमुखदळना सर्वसाक्षा, उशापदेई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशापवदला पैफेन धवल, द्वादश वर्षे भरता तात्काळ, पावाल माझे या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी, तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे, तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आण ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजून, जोन करी वेद शास्त्राध्ययन, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन, एकदानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिदले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्मापला सांडुनिया. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग, ते नपुंसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत, तो जगपुरुष भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या असुनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळवणे आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भ्रतारासी अव्यरित, धनधान्य असोनी वंचित, त्या वाघोळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती, तेथेही चार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत स्थिती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन
त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूतप्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होनी, गृही वावरे जे पापिणी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्यासी त्या त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत. सासू शशुरा स्नुषा गांजित, तरी बालक नवाचे दियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतो न, तरीही महत पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशासरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी, निज आश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडोनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाकांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणाभाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याधा आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांची द्वेष धरी. हरिहर चरित्रे ओव्हेरी, माझे शिरी ती पापे, माझे शिरी ती पापे. धनधान्य असुनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जेन पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधूचे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहते, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती. ते घुले होती मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी. ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री प्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राती जेवुनी, स्त्री भोग करी ते तिनी. तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी हात पैसून, खोटी साक्ष देई गरजून. पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून, एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण. सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक. त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक. सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन. तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता दान. उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन. त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन. तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपात. ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडून. तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविण स्त्रीसी गांजित आहे, त्याचे जन्मी एक अंग जाये.
ब्राह्मणाचे अन्न हरिती पापी, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांची जो होय निर्भत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणाचे दंड मारी, त्याचे व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांची वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतकन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समजत, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याचे. ब्राह्मणाची आशा लावून, चाळवी नेती कदादान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत, आणि दरिद्रियाचे लग्न मोडित, तरी स्त्री सन राहे पोटात. वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पित्यांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकाच बजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विण पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वरी येते पतीस भोग देऊन. नये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोतपय. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटकविता करी क्षुद्र लक्षण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यास व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जार मस्त होती, बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी. पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी. पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी. की खडा गुह्यात दाटत, प्रसाद भंग लिंगभंग. देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अव्हेरी. पंडुरोग होय तेथे, एक मित्रद्रोह विश्वासघात करीती. मातृपितृहत्या गुरुची संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवोनी बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान.
एक करीती गुरुछळण, एक म्हणती पाहोयाचे लक्षण, नाना दोषारोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अवेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी चल्पे अपार, तो दूर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरित, त्याच्या आखुडती अंगशिरा, मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे, चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू, यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रवरवी पडती निशंक, मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती, देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदी त्यांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्ररोग तिडका न सोडिती, पुस्तक चोर ते मुखे होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शेन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाळीत, जो माता पित्यांची ताडीत, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण, धन नवेची अणुमात्र, तो महाभुजंग होऊन दुस दूषित बैसे तेथे, भिक्षेसी यतीश्वरा आला, तो जेणे रीता दवडिला, शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवून घातला बाहेरी, त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्म ऐकून, पारधी सद्गद बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळांचे स्तन देऊनी येई, ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करून या, बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तियेने, वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वित, मृगराज म्हणे आता त्वरित, चला जाऊ चला व्याधापासी, मृग पाडसांसहित व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया, मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया, त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या, म्हणे धन्य जिणे माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकले, बहुता जन्मींचे पाप जळाले, पावन केले शरीर, माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या व्हाव, पुत्र कलत्र सर्व लटके, व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत दयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये, दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सूरगण स्वये वर्षती, मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला, परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज, पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी भैसविला, मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुडली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार,
करीती सुरगण सर्वही व्याधनेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदयरत्न खाणी रसभरित बोलिला लिंग पुराणी ते सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुनिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठण करीती सावचित्त धन्य पुण्यवंत नर तेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक सुर कुतर्की बहुत त्यास प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पदकल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसौत सज्जन अखंड द्वितीयोध्याय गोड हा श्री सांब सदाशिवा अर्पणमस्तु शुभम भवतु।